आता तुम्ही जी सिनरी बघितली ती माझ्या बरोबर पाठी आहे आणि तो तिकडे जो झाड आहे तुम्हाला दाखवतो बघा. हे बघा, हा आपला घर आणि तो झाड, त्याला बांबू लावलेत बघा स्कूटरच्या बरोबर बाजूला. त्या झाडावर काहीतरी आंबे होते. हे बघा, आंबे दिसत लागलेले आहेत अजून बघा. या झाडाचे आपण आंबे विकत घेतलेत. त्या झाडाच्या ओनरला मी म्हणालो होतो की तुमच्या झाडामध्ये जर ते फ्रूट्स तुम्ही विकत असाल, म्हणजे ते मँगो तुम्ही विकत असाल कच्चे किंवा पक्के, तर आम्हाला नक्कीच सांगा. तर ते आज ते ओनर ते झाडातले आंबे ते बघा पाठी ठेवलेले आहेत ते काढत होते. तर आणि तुम्हाला मम्मीसुद्धा दिसत असेल, ते आतमध्ये दिसते देवपूजा करते तिकडे. आता तुम्हाला सर्वात आधी तर ते आंबे दाखवतो मी. इथे बघा हे आंबे. मम्मी, हे आंबे असे हिरवे पण आता ह्या महिन्यात पण हे शेवटला आलेले असतात ना, हां, ते आंबे कोवळे आंबे. पण हे पावसात पण असे कीड नाही पडली ह्याला? नाही, हे आता कच्चे आंबे लोणच्यासाठी. लोणच्यासाठी ना? हे आता पिकणार नाहीत. ह्या आंब्याची प्राईस म्हणाल तर मार्केटमध्ये खूप जास्त प्राईस आहे. त्यांनी आम्हाला 60 रुपये डझन, म्हणजे 12 आंबे 60 रुपयाप्रमाणे दिलेत. आणि हे बघा, हे 2 डझनपेक्षा जास्त आहे. तर त्यांनी आमच्यासोबत एक डील केली. आम्ही तर त्यांना विचारलं, त्यांनी आम्हाला विचारलं की तुम्हाला आंबे कशाला हवेत. तर आम्ही सांगितलं, मम्मीने सांगितलं की बरोबर ना, की आम्ही ह्याचं लोणचं बनवणार आहे. तर 2 डझनचे पैसे तर घेतलेत आणि हे आहेत ऑलमोस्ट काहीतरी 3 डझनच्या आसपास आहेत. तर डील का झाली, 2 डझनचे आम्ही 120 रुपीज दिले आणि वरचे जेवढे काही असतील ना, तर त्यांना आम्ही जो लोणचा बनवणार आहे ना, त्यातला थोडा लोणचं त्यांना पण देणार आहे. ही डील चांगली आहे ना? आणि त्यांना पण वाटतं ना आपल्याला लोणचं पाहिजे, त्याच्याकडची चव बघायची असते. बरोबर. आणि ते विचारते तू का ना कॅमेऱ्यामध्ये येते? थोडासा प्रॉब्लेम आहे. थोडासा प्रॉब्लेम आज. मम्मी बघा कुठे आहे, हात दाखव, दिसली काय? आता इथे आतमध्ये नेण्याची प्रोसेस चालू आहे. आतमध्ये न्यायला मित्रमंडळ आलेली आहे. असंच नेहमी आपण लोकल्सकडून विकत घेतलं पाहिजे, बरोबर ना? स्वतः फार्मर्सकडून आपण विकत घेतलं ना, मग आपल्याला स्वस्त पण मिळतं आणि प्रोडक्ट ओरिजिनल पण मिळतात. सिनरी बघा. आता तुम्ही बघा, आपलं घर तुम्हाला दिसत असेल तिकडे बघा येल्लो, आणि हा रस्ता तर तुम्हाला माहितीच असेल जर तुम्ही व्लॉग्स रोज बघत असाल तर. आता पाठी तुम्हाला एक खूप सुंदर सिनरी दिसते, खूप सुंदर दृश्य आहे, ते तुम्हाला दाखवतो बघा. हा आपला रस्ता, स्लोप. आणि बरोबर या सिनरीच्या समोरच जो फणसाचा झाड आहे, त्याला फणस बघा किती लागलेले आहेत. हा आपला घर, आणि तिकडे तुम्हाला दिसतंय मम्मी. आता मी जर जरा कुठे लांब गेलो किंवा जरा बाहेर गेलो तर तुम्हाला एक जोक दाखवतो. एक जोक होतो कधी पण इकडे. काय जोक होतो, आता मम्मीकडे मी कॅमेरा फिरवत नाही. आता तिचा मूड नाही वाटतं कॅमेऱ्यामध्ये यायचा. हा का आज मूड नाही, पण आज मम्मीचा बड्डे होता काल, मम्मीचा आज मूड नाही. पण ती बघा तिकडे गपचूप ना तिकडे चाय पिते. चाय कधी बनवली? चाय बनवते आणि त्याला काढा नाव देते. म्हणजे ती बोलते मी चाय नाही पित, मी काढा पिते. आता तो काढा मी जाऊन आतमध्ये ओतून टाकणार आहे. हस. काव्याची मांजर घाबरते ती, है ना? खरं कधी तुम्ही इथे आमच्या इकडे आला तर आमच्या इकडे बघण्यासारखं तर काय आहे, तर सिनरी खूप आहे. बघा किती छान वाटतंय.
आता हे काय करतोय? झाडाने पाणी घालतो ना. इकडे आले ना थोडं थोडं म्हणून. होय. बाकी काय नाही, पण तुम्ही इथे बरोबर ह्या लोकेशनला उभं राहून संध्याकाळी 6 वाजले म्हणजे संध्याकाळी 6 ते संध्याकाळी 7:30 पर्यंत तुम्ही व्ह्यू बघत जायचं. एकदम वेगवेगळं जसं सनसेट होत जात आहे तिकडे, जसा जसा सूर्य मावळतो तिकडे तसं तसं तिकडची सिनेरी ना एकदम भारी दिसते. शेडिंग बघा तिकडे, ते येलो शेडिंग ना, ते अजून त्याला खूप छान वाटते बघा. नमस्ते. आम्ही कुळदाची भाजी बनवते, एकदम मस्तपैकी गावच्या पद्धतीने. हे कुळदाला मोड काढले आहेत बघा, स्वच्छ धुवून आहे ना, साफ करून भिजत ठेवायचे. दोन दिवसांनी मोड काढायचे. 2 दिवस लागतात मोड यायला. आता मी ते कुळीत आहे ना कुकरला लावून घेते, म्हणजे कुकरला लावले ना की ते शिजतात चांगले. आणि समजा आपण डायरेक्ट कुकरला भाजी लावली तरी पण चालेल, पण कसं माहिती आहे त्याची जास्त म्हणजे टेस्ट नाही लागत. हे जाते, हवा जाते ना, शिटी होते तेव्हा. म्हणजे आता आपण पहिले शिजवून घेऊया, नंतर आपण टोपात करूया. आता आपण याच्यामध्ये पाणी ओतूया कुकरमध्ये. आणि आपल्याला 4 शिट्या करायच्या आहेत. फुलत्याच्या बरोबर म्हणजे थोडा कमी पाणी ठेवायचा. आता पटकन 4 शिट्या होतात. आता इथे बघा कुकरचे 4-5 शिट्या करून घेतल्या. 5 शिट्या 6 शिट्या झाली तरी पण टेन्शन नाही घ्यायचं, फक्त पाणी आपलं जास्त ठेवायचं. आणि याच्यामध्ये मला भाजी खाली करायची आहे म्हणून थोडा पाणी ठेवलाय. तुम्हाला भाजीची आमटी बनवायची असेल त्या पाण्याची तर तुम्ही पाणी जास्त ठेवा. आता मला भाजी नाही आमटी नाही बनवायची आहे म्हणून मी थोडका पाणी ठेवलाय. आणि आता तोपर्यंत शिट्या होईपर्यंत मी कांदा खोबरं सगळं करून घेतलंय तयारी. खोबरं किसून घेतलाय, ओल्या नारळाचा कांदा कापून घेतलाय, टोमॅटो घेतलाय, कोथिंबीर, लसूण आणि हे आपले घरातले मसाले. हा घरातला मसाला, गरम मसाला आणि हळद. म्हणजे आपल्याला जसं तिखट पाहिजे ना त्या पद्धतीने आपण टाकायचं. आता मी समजा अर्धा चमचा टाकला आणि तुम्हाला जास्त पाहिजे असेल तर तुम्ही 1 चमचा टाकू शकता. आता मी तुम्हाला कढईमध्ये भाजी करून दाखवते, तोपर्यंत आपल्या इथे कुकर पण थंड होईल जरा. हे बघा गरम घालवलाय. आता इथे मी कढईमध्ये तेल टाकलाय. तेल तापला ना की आपण त्याच्यामध्ये लसूण टाकायची. लसूण जरा भरपूर घ्यायची, 4-5 पाकळ्याची जास्त घ्यायची. लसूण चांगली फ्राय व्हायला द्यायची, म्हणजे त्याचा ना स्वाद येतो चांगला लसूणचा. आता इथे आपली लसूण फ्राय झाली आहे. आता त्याच्यामध्ये कांदा टाकते. कांदे किती घेतलेत? कांदे 2 घेतले. आपल्या कुळदाच्या भाजीमध्ये आहे ना कांदा खोबरा चांगला भरपूर असला ना की भाजी चांगली टेस्टी लागते. आणि ह्याची आमटी करायची असली तरी सेम प्रोसेस? आमटीला वाटप करायला लागतो. वाटप करायला वाटप कांदा खोबऱ्याचा. आता आपण 2च माणसं आहेत ना, मी म्हटलं डाळ झालेली आहे आपली, मग म्हटलं कुळदाची भाजी करते, आमटी नको. आपण आमटी पण करू शकता. आता इथे कांदा आपला फ्राय झालाय. आता त्याच्यामध्ये टोमॅटो घेते. हा मोठा 1 टोमॅटो घेतलाय. आता आपण त्याच्यामध्ये मसाले टाकूया. आता इथे आपला कांदा मसाला टोमॅटो सगळं फ्राय झालाय. आता आपण त्याच्यामध्ये भाजी टाकूया. पहिले आता आहे ना कुकरची शिट्टी हलवून बघायची, हवा आहे का त्याच्यामध्ये. बघा पाणी कसं थोडासाच ठेवलाय मी. आता ही भाजी गरम गरम आहे ना कढईमध्ये टाकायची. पाण्यासकट पूर्ण येतं ना पण सर्व? पूर्ण सगळी भाजी घ्यायची, कारण आपल्याला एक भाजीच बनवायची आहे. खोबरं टाकते. आता राहिलेलं साहित्य आपण टाकून घ्यायचं सगळं. खोबरं टाकते, कोथिंबीर टाकते. ही थोडीशी आहे ना साखर टाकायची, म्हणजे टेस्टला चांगली लागते. आता आपण चवीपुरतं मीठ टाकायचं. बघ किती मस्त भाजी दिसते ना. आता ती भाजी शिजलेली आहे. आता चांगली म्हणजे थपथपीत करायची आहे, म्हणजे चांगली शिजली ना गरगरीत म्हणजे आपली भाजी तयार होईल. आता याला अजून किती वेळ? आता 5 मिनिटं शिजवायची खाली. मसाले सगळे लागले पाहिजेत ना. झाकण मारून? हा झाकण मारून 5 मिनिटं शिजवायची. स्लो गॅस? नाही, फुल गॅसवर. थोडं पाणी टाकते जरा. आता याच्यात थोडासा एकदम थोडा नावाला पाणी टाकलंय. पहिला होता पाणी ना. आता झाकण मारायचं
आणि चांगलं शिजवून घ्यायचं. म्हणजे शिजलेली आहे, जरा सुकी करून घ्यायची 5 आणि फुल मिनिटांनी गॅसवर 5 मिनिटं. आता इथे आपली भाजी झाली आहे बघा. सुगंध आला ना हो. भाजीचा. कुलदाच्या भाजीचा आहे ना टेस्टच भारी असते. आणि भाजी खायला पण मस्त झाली आहे, भाजी गरगरीत. खायला पण हेल्दी नाही. हा. तू आता नंतर टेस्ट करून दाखव हा. हो चालेल. आपला गॅस बंद करते. आपली भाजी झालेली आहे. आणि जरा ना झाकण बंद करूनच ठेवायचं गॅस बंद केल्यावर. त्याचा सुगंध बाहेर जात नाही. बघा किती मस्त झाली आहे. आता एवढी गुलदाची भाजी उरलेली आहे. हे बंद आणि ही जाणार आहे काव्याच्या घरी. काव्या तर नाही पण काकी टेस्ट करतील. मी लास्ट व्हिडिओमध्ये सांगितलं ना क्लोज करून द्या, तर क्लोज करून देणार. अजून जोरसे जोरसे जोरसे. ओ काकी, ते बघा मम्मी तिकडे बघ कसं वाटतंय ते. बघ ना कसं वाटतंय. आता इथे बघा तुम्ही, बस प्रत्यक्ष बघा तुम्ही. अंधार है ना. आता आपली लाईट आहे म्हणून तिकडे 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 बघा, जिकडे सनसेट होते तिकडे बघा. खूप म्हणजे खूप डोळे म्हणजे एकदम खुश होऊन जातात ना बघून. बघत राहावं असं वाटतं. म्हणून तुम्हाला आम्ही ही सिनेरी दाखवतो. अशी सिनेरी रेअरली कधी दिसते, अशी दिसतच नाही कधी सिनेरी. वरती बघा ब्लू. आताच बघतो एवढ्या वर्षांनी. हो इकडे बघा वरती बघा ब्लू स्काय दिसते आणि इकडे बघा टोटल डार्क आहे. सिनेरी कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा. आणि इथे आमचे बुबू दही भात खातात आहे. तू पण खा, तू पण खा.